जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी इथे पाहू शकता तुम्ही काय घेतलेलं आहे. तर कोलगेट आणि क्लिनिक प्लस शॅम्पूची एक पुडी घेतलेली आहे. तर चला, आज मी करणार आहे मिक्सर साफ. तर तुम्ही पाहू शकता खूप कडक डाग आहेत आणि इथे असे खराब झालेलं आहे खूपच. आणि पाहू शकता तुम्ही इथे कसं कडक कडक असे कठीण डाग आहेत. हे जे आपण वाटण जेव्हा करतो तेव्हा पाणी जास्त झाल्याने असे हे डाग पडतात. आणि घाई गर्दीमध्ये मला साफ करायलाच आणि मिळाला नाही, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करीन हा व्हिडिओ. तर त्याकरता इथे मी एक ओलं फडकं करून घेतलेलं आहे थोडंसं, आणि त्याच्याने पहिले हे वरून असं पुसून घेते मी. तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने सगळी हे माती वगैरे जे असेल काही वर साचलेलं, तर तो असा पुसून घेते मी ओलं फडकं करून. जास्त ओलं नाही करायचं आपल्याला. आणि आता त्यासाठी इथे मी शॅम्पू आणि कोलगेट घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपलं दात घासायचं कोलगेट आहे हे व्हाईट कलरचं, आणि एक क्लिनिक प्लसचे शॅम्पूची पुडी आहे. ती आता पूर्ण मी घालून देणार आहे याच्यामध्ये. तर थोडंच आपल्याला, जास्त काही घ्यायचं नाही आहे इथे. तर सगळं आता आपण हे मिक्स करून घेऊया मैत्रिणींनो. आता एक ब्रश घेणार आहे मी. तर पाहू शकता तुम्ही हा दात घासायचा ब्रश आहे, आणि जुनाच ब्रश घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण वापरत नाही तो. आणि त्याच्याने हे मिश्रण असं सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, आता आपण ब्रशच्या साहाय्याने या मिक्सरला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने जरी लावलत ना तरी काही हरकत नाही, आपल्या हाताला सुद्धा काहीच होणार नाही. पण ब्रशनी पण लावलं तरी चालेल. तर मी ब्रशनीच इथे लावलेला आहे. जिथं जिथं जास्त खराब झालेलं आहे त्या ठिकाणी सर्वीकडं आपल्याला बघा, सर्व बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर मी इकडे सर्वीकडं असं लावून घेतलं आहे. तर मिक्सर माझं खूप खराब झालेलं होतं आणि मी व्हिडिओ शेअर करणार होते तुमच्याबरोबर, म्हणून मी तसंच ठेवलं. आणि आज करू उद्या करू, तर असं करत करत टाईम झाला आणि खूप खराब झालं. तर इथे मधीसुद्धा पाहू शकता तुम्ही कडक झालेला आहे. तर इथे पाणी न लावता आपल्याला असेच कोलगेट आणि शॅम्पूनी पूर्ण असं लावून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आता सर्वीकडनं लावून झाल्यानंतर मी 5 मिनटं असंच ठेवणार आहे. परत एक दुसरं जो फडका आहे तो सुद्धा असं थोडं ओलं करणार आहे मी. एकदम जास्त ओलं नाही करायचं. त्याच्याने हे मिक्सर जे आहे ते पुसून घेणार आहे. हे पहा, असं सर्व बाजूनी पुसायचं आहे आपल्याला. जिथं जिथं कठीण डाग आहेत मिक्सरवर ते असे जरा जोर लावून काढून घ्यायचे, म्हणजे लगेच निघतील. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे मिक्सर आपल्याला पुसून घ्यायचं आहे. काही वेळा आपल्याला कामामध्ये, घाईगर्दीमध्ये काही गोष्टी आवरसावर करायला भेटत नाहीत. तर तसंच मिक्सरचं पण आहे की आपण मिक्सरवर काही दळल्यानंतर मिक्सर आपण असंच सोडून देतो, साफसफाई करायचं राहून जातं. आता मधून पण आपण अशाच पद्धतीने
साफ करून घ्यायचा आहे, पाणी न लावता मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही, मस्त आपलं किती खराब झालेलं होतं आणि आता छानपैकी मिक्सर स्वच्छ झालेला आहे, नव्यासारखं चमकत आहे. जिथं जिथं डाग असतील तिथं तिथं आपण अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे आणि ब्रशनी असे काही डाग असतील ते आणखीन काढून घेतले तरी चालतील. काही जास्त वेळ पण लागत नाही. 10 मिनिटात आपलं मिक्सर चकाचक दिसायला लागून जातंय मैत्रिणींना, पाहू शकता. फक्त एक कॉलगेट आणि शॅम्पूची कमाल आहे. आता इथे जे हे थोडे थोडे डाग दिसतात ते सुद्धा आपण ओल्या फडक्याने असं पुसून घ्यायचं आहे. मस्त झालेला आहे चकाचक, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन कुठे राहिले असेल तर चेक करून सर्व बाजू आपण पुसून घ्यायचं आहे. चला तर मग बाय बाय.